नमस्कार, सत्यदर्शन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे। मी पायल शहा। एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर। तेलुगू सुपरस्टार पवन कल्याणचे मराठीतून तडाखेबंद भाषण। तेलुगू सुपरस्टार आणि आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण हे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नांदेडमध्ये आले होते। त्यावेळी त्यांनी मराठीतून भाषण केले। अगदी काही मिनिटाच्या या मराठी संवादाने त्यांनी महाराष्ट्रातील जनतेची मनं जिंकली। त्यांच्या भाषणाने एक औरच रंगात आणली। यावेळी जनतेतून टाळ्या शिट्ट्यांनी मैदान दणाणून गेले। त्यांना पाहण्यासाठी एकच गर्दी झाली होती। त्यांच्या मराठीतील भाषण लोकांनी डोक्यावर घेतलं। त्यांच्या भाषणाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय। छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी, संतांची भूमी, वीरांची भूमी म्हणजेच महाराष्ट्र। या भूमीतल्या छत्रपती शिवाजी महाराजांना, संतांना, वीरांना नमन। आणि माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना प्रेमपूर्वक नमस्कार। मैं मराठी बोलने का प्रयास कर रहा हूं क्योंकि मैं इस भाषा का सम्मान करता हूं और उच्चारण में कोई गलती हो जाए तो उसके लिए मैं क्षमा प्रार्थी हूं। मी मराठी बोलताना चुकलो तर मला क्षमा करा। पांडुरंगाच्या वारीची परंपरा असणाऱ्या या महाराष्ट्रात मला प्रचार वारीसाठी येतं आलं याचा मला आनंद आहे। राम राम महाराष्ट्र, అందరూ ఎలా ఉన్నారు? మహారాష్ట్రకి రాగానే హర హర మహాదేవ్ అనే మంత్ర ఉచ్చారణతో వాతావరణం పులకరించింది। నేను వకీల్ సాబ్ అయితే సినిమాలో అయితే రియల్ వకీల్ సాబ్ కుమార్ శ్రీ జయ అశోక్ చవన్ మనం వకీల్ సాబ్ ని గెలిపిద్దామా లేదా? మనం వకీల్ సాబ్ గెలిపిద్దాం। అశోక్ చవాన్ గారి పరంపరని వారి నాన్నగారు అప్పర్ భగీరథ ఎండిపోయిన నేలకి నీళ్లు రాని నేలకి నీళ్లు తెచ్చి నేల ఈరోజు పంట పొలాలు సస్యశ్యామలంగా ఉన్నాయి। ఈ కోకర్ నియోజకవర్గంలో ఉంటే చవన్ గారి నాన్నగారు వాళ్ళు తరతరాలుగా చేస్తున్న కృషి ఆ నేపథ్యంలో కుమారి జయ శ్రీ జయ अशोक चव्हाण गारने देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।